SSB ही खूप सायंटिफिकली डिझाईन केलेली प्रोसेस आहे. ओके. जी मुलं आपलं बघतात ना त्यांना एक सांगेन की अभ्यासाला पर्याय नाही. हा. म्हणजे आर्मीत जाऊन मला अभ्यास करायचा नाही असं जर असेल ना, आर्मी तुम्हाला आयुष्यभर अभ्यास करायला लावतो. बरोबर. लाज, भय आणि अहंकार या 3 गोष्टी तुमच्यामध्ये असता कामा नयेत. तर तुम्हाला आर्मी बद्दल बऱ्याचशा गोष्टी माहिती असणं एक्सपेक्टेड आहे बरोबर. आणि आज तुम्हाला त्या अवेलेबल आहेत. 2 मित्र आहेत, एक्झाम्पल घेऊ, हा. आणि दोघांनी तो क्लास जॉईन केलेला आहे. हा. सगळं दोघांचा ऍटिट्यूड तसं सेम आहे. बर. पण असा काय फॅक्टर होऊ शकतो तुझ्या ओव्हरऑल अनुभवामधून की ज्यामुळे एकाचं सिलेक्शन होऊ शकतं आणि एकाचं नाही झालं? आर्मीचा जर युनिफॉर्म घालून तुम्ही गेलात तर समोरचा माणूस तुम्हाला आपलं समजतो. खरंय. मग त्याच्यामधलं आणि तुमच्यामधलं ना अंतरच कमी होऊन कमी होत. तर ना तुमच्याकडनं 3च गोष्टी अपेक्षित आहेत बेसिकली, की तुम्हाला लीड करता आलं पाहिजे, तुम्हाला लीड होता आलं पाहिजे, कोणीतरी तुमच्यावर सबऑर्डिनेट होता आलं पाहिजे, आणि ज्या वेळेला लीडर नसेल किंवा तुम्ही कोणाचे लीडर नसाल त्यावेळेला डिसिप्लिननं काम करता आलं पाहिजे. तर मंडळी, आजच्या पॉडकास्टवर आपण डिस्कस करणार आहोत SSBचे सिलेक्शन. SSB म्हणजे आर्मीसाठी लागणारं, आर्मीच्या एंट्रीसाठी लागणारं सगळ्यात महत्त्वाची आणि कठीण अशी परीक्षा, जी इंजिनिअरिंगची मुलं किंवा बरेचसे स्टुडंट्स, मेडिकलचे स्टुडंट्स ज्यांना आर्मीमध्ये एंट्री करायची आहे हे सगळेजण तयार करत असतात. तर खरंच SSBचं इंटरव्ह्यू क्रॅक करण्यासाठी काय माइंडसेट लागतो, नॉलेज किती महत्त्वाचं आहे, आयुष्यामध्ये उघड्या डोळ्यांनी किती अनुभव घेणं यासाठी गरजेचं आहे, कशी तयारी करणं गरजेचं आहे, हे सगळं आपण जाणून घेतलं आहे लेफ्टनंट कर्नल केदार भिडे यांच्याकडून. ते SSBमधून सिलेक्शन होऊन आर्मीमध्ये जॉईन झाले होते. सगळी त्यांची सर्व्हिस कंप्लीट झाल्यानंतर आता ते रिटायर झाल्यानंतर पण समाजाची सेवा करण्यासाठी बरेचसे असे उपक्रम त्यांचे चाललेले आहेत. तर त्यांच्याकडून खूप डीप पण मध्ये आपण जाणून घेतलेलं आहे SSBचं सिलेक्शन कसं होतं आणि त्याच्यासाठी काय तयारी करायला लागते. चला तर मग बघूया. नमस्कार मंडळी, गोलगप्पावरती नेहमीप्रमाणे नवीन सब्जेक्ट. आज आपण एक वेगळा सब्जेक्ट म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये येताना त्याच्या आधी स्टुडंट्स लाईफमध्ये बरेच लोक SSB ची तयारी करताना मी बघितलं होतं, आणि आता पण बरेच जण SSB मध्ये ची तयारी करतात. तर त्याच्यासाठी माझ्याकडे एक मित्र आहे की ज्यांना SSB मधून सिलेक्शन होऊन ती प्रोसेस अनुभवून लेफ्टनंट वगैरे होऊन आता रिटायरमेंटकडे आलेला आहे. तर ही पूर्ण जर्नी त्यांना अनुभवलेली आहे. त्याचं नाव आहे केदार भिडे. तर त्याचे अनुभव हे लोकांच्या साठी किंवा त्या स्टुडंटसाठी खरंच खूप उपयोगी पडतील हे मला कुठेतरी जाणवलं. त्यामुळं म्हटलं त्याच्याशी डिस्कस करूया आणि उकलून घेऊया, आणि पोरांसाठी खूप उपयोगी असा पॉडकास्ट आपल्याला करता येईल. ऍब्सोल्युटली. तर केदार, गोलगप्पावरती आल्याबद्दल खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. तर जसं मी सुरुवात केली आहे SSB साठी, मेन म्हणजे कधी सुरुवात डोक्यात आलं किंवा आपल्याला SSB करायचं आहे आणि देशासाठी ऑब्व्हियसली मगाशी बोलताना आपण बोललो होतो की संघाचं तुमची फॅमिली सगळी हे असल्यामुळे वाहून घेतल्यामुळं तो आहेच देशासाठीचा, पण तिथून कुठं इग्नाईट झालं आणि काय प्रिपरेशन केली की ज्यामुळं SSB तुम्हाला थ्रू करता आली? अच्छा, खरं तर मी सातारचं आहे. सातारा सैनिक स्कूल सातारा आहे, सातारा जिल्हा सैनिकांचा आहे. बरोबर. त्यामुळं आर्मी आणि आर्मी बद्दलचं एक अप्रूप माझ्या मनामध्ये अगदी लहानपणापासून होतं. आणि माझं खरं मोटिवेशन माझी आई होती. माझ्या आईला असं खूप वाटायचं की मी आर्मीत गेलं पाहिजे. ओके. तिला अतिशय आवड होती या सगळ्याची, आणि तिनं मला लहान असताना सैनिक स्कूलची एक्झाम द्यायला लावली होती. त्याच्यानंतर मी NDA ची एक्झाम दिली होती. सगळ्या एक्झाम्स मी दिल्या होत्या. ओके. पण वेळ यावी लागते आणि तेवढी मॅच्युरिटी यावी लागते, तेवढं तुम्हाला स्वतःला ओळखावं लागतं. तर माझ्या डोक्यात आयुष्यभर मी आर्मीत जायचं हे होतंच, कायमच होतं. पण माझं कॉलेज KBP कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, तिथे गेल्यानंतर ऍक्च्युअली माझं गोल जे आहे ते सेट झालं. म्हणजे मी सेकंड इयरला होतो आणि आमच्या आधीच्या बॅचला 3rd इयरला इंटरव्ह्यू साठी
आर्मीचे लोक येतात बरोबर. कॉलेजेसमध्ये, त्याला युनिव्हर्सिटी एंट्री स्कीम म्हणतात. सो दिस इज वन ऑफ अ व्हेरी प्राईम एंट्री, बिकॉज याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची रिटर्न एक्झाम नाहीये. एक इंटरव्ह्यू होतो कॉलेजमध्ये आणि तो कॉलेजमधल्या इंटरव्ह्यू नंतर तुम्ही SSB साठी सिलेक्ट होता. आमच्या कॉलेजमध्ये याची खूप क्रेज होती. आमच्या आधीच्या बॅचमध्ये एक कर्नल सम्राट सावंत आहेत, ते सिलेक्ट झाले होते आणि आमच्या बॅचमध्ये माझे आणखीनही मित्र होते जे प्रिपेअर करत होते. सो मला त्या कॉलेजला गेल्यानंतर, इंजिनिअरिंग कॉलेजला गेल्यानंतर आय वॉज फुल्ली ऑन इट. आणि माझा एक आत्ते भाऊ होता, तो याला होता, KIT कॉलेजला होता. त्याचं नाव कॅप्टन शैलेंद्र करंदीकर. तो गेला रोड ऍक्सिडेंटमध्ये, पण तो 99च्या कारगिल युद्धामध्ये होता आणि त्यावेळेला मी 12वी मध्ये होतो. आणि दादा ज्या वेळेला कोल्हापूरला आला होता, मी तिथे कोल्हापूरला मी 11वी-12वी करायला गेलो, तर तिथे मी आत्याच्या घरी त्याला बघितलं होतं आणि त्यानं मला जे काही एक हे दिलं होतं, पुरण दिलं होतं की माझा दादा आहे आणि तो तिथे आहे. बरोबर. त्यानं मला एक हे खूपच होता. आणि तो 2002 साली गेला आणि त्याच्यानंतर मग मला ते आणखीनच हे झालं आणि मी सुरुवात केली प्रिपरेशनला. आणि खरं सांगू का, आर्मीमध्ये जाण्यासाठी खरं तर प्रिपरेशन करायची गरजच नाही. आर्मीमध्ये जाण्यासाठी तुमची मनाची तयारी व्हायला पाहिजे आणि मनाची तयारी होऊन तुम्ही रेडी व्हायला पाहिजे की you have to prove that you have it in you. The question on SSBच्या त्या जे बोर्ड्स असतात, बिल बोर्ड्स असतात, त्याच्यावर सगळीकडे एकच क्वेश्चन असतो, डू यू हॅव इट इन यू. सो दॅट इट ज्याला कळतो त्याला ते प्रोसेस जमायला लागते. माझ्या कॉलेजला बाकी खूप ऍक्टिव्हिटीज वगैरे असायच्या. म्हणजे खरं सांगू का, प्रिपेअर मी होत गेलो. ऍक्च्युली एक्सपिरियन्स प्रिपेअर्ड मी फॉर दिस. बरोबर. तसं झालं. हा, SSB म्हणजे सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड, बरोबर ना? करेक्ट, सर्व्हिसेस सिलेक्शन. बरोबर. आता हे किती व्यापक आहे? ऍक्च्युली खूप व्यापक आहे. आर्मीचे 4 सेंटर्स आहेत. नॉर्थ झोन, सेंट्रल झोन, त्याच्यानंतर साऊथ झोन. म्हणजे भोपाळला एक आहे, अलाहाबादला, ईस्टला अलाहाबाद, सेंटरला भोपाळ, वरती कपूरथला आणि साऊथला बँगलोर, अशी 4 यांची आहेत आर्मीची. आणि याच्याशिवाय नेव्हीचे आणि एअरफोर्सचे सुद्धा SSBs आहेत वेगळ्या वेगळ्या ठिकाणी. जसं एअरफोर्सचं म्हैसूरला आहे, त्याच्यानंतर आय थिंक कपूरथळाला आहे. तर अशा प्रकारे या सगळ्या SSBs ऑलरेडी लेड आउट आहेत पूर्ण भारतभर. आणि तो एक खूप वेगळा सेटअप आहे. SSB ही खूप सायंटिफिकली डिझाईन केलेली प्रोसेस आहे आणि इट हॅज विथस्टँड, आय मीन आतापर्यंत तुम्ही जर बघितलं तर इंडियन आर्मी ही ऑफिसर लेड आर्मी आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ऑफिसर पुढे असतोच असतो. बरोबर. तर त्याच्यासाठी SSB हे खूप जबरदस्त म्हणजे एक सेटअप त्यांनी तयार केलेला आहे. आणि अशी टेस्ट भारतामध्ये कुठेच होत नाही. म्हणजे भारतात काय, जगात कुठेच होत नाही. 5 दिवस ते कॅन्डिडेट्स त्या एरियामध्ये राहतात, तिथे पूर्ण वेळ ते तिथे असतात, राहणं, खाणं, जेवणं हॉस्टेलला असतात, तिथे राहतात, तिथेच त्यांचे सगळे प्रिपरेशन होतं, आपलं टेस्ट होतात आणि त्या कम्प्लीट होतात. आता म्हणजे आता सेटअप बद्दल किंवा SSB बद्दल जर माहिती द्यायची असं जर तुला म्हणलं, तर तुला माहिती असेल की साधारणपणे जनरली CDSE किंवा UPSCचा जो हे आहे ते या टेस्ट कंडक्ट करतात. बरोबर. मग NDA साठीच्या एक्झाम्स असतात. त्याच्यानंतर तुमच्या इंजिनिअरिंग साईडला जर जायचं असेल तुम्हाला आर्मीमध्ये, तर JEE थ्रू तुम्ही काम करून तुम्ही CTW म्हणजे कॅडेट ट्रेनिंग विंग्स आहेत, तिथे तुम्ही जाऊ शकता. जसं NDA आहे सेम तसंच त्यांचं ट्रेनिंग आहे. सो हे ऍडिशनल आहे. त्याच्यानंतर तुम्ही ज्या वेळेला ग्रॅज्युएशन कम्प्लीट करता त्यावेळेला तुम्ही CDSE ची एक्झाम देऊ शकता. तुम्ही टेक्निकल ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही TGC किंवा UES थ्रू येऊ शकता. अशा सगळ्या प्रकारचे कॅन्डिडेट्स तिथे येत असतात आणि लाखो कॅन्डिडेट्स ऍक्च्युअली प्रिपेअर करतात. त्यातले लाखो म्हणजे लाखो. ऍक्च्युअली NDAच्या एक्झामला जवळजवळ 4 लाख मुलं बसतात आणि त्यातली फक्त 300 सिलेक्ट होतात NDA. आणि इव्हन UESला ज्या याच्यात मी गेलो होतो, तर मला आठवतंय मी महाराष्ट्रातल्या काही म्हणजे मी ज्यावेळेला मेजर होतो त्यावेळेला मी इंटरव्ह्यूज घ्यायला मराठवाड्यामध्ये गेलो होतो. त्यावेळेला आम्ही जवळजवळ 10,000 मुलांचे इंटरव्ह्यू घेतले होते. त्यातले आम्ही 100 तिकडे पाठवले होते. त्यातला 1 सिलेक्ट झाला. म्हणजे
एवढं टफ एवढं आहे tough. आणि इट्स नॉट टफ म्हणजे काय म्हणतात त्याला, तुम्ही प्रिपेअर करून 10 वेळा प्रिपेअर केलं म्हणून तुम्ही 11 वेळा पास व्हाल असं नाही. तुम्हाला खरोखर ते एक्सपिरियन्स, तो नॉलेज आणि ती आतून अर्ज पाहिजे. ते जे इट आहे ते ते- तुमच्यामध्ये ज्या वेळेला येतं त्यावेळेला तुम्ही SSB पास होता. तर SSB बद्दल आपण बोलत होतो, तर बरोबर. ही जी सेंटर्स असतात दे आर स्प्रॉलिंग बिग सेंटर्स. तिथे हॉस्टेल्स असतात आणि तिथे तुम्ही एंट्री घेता आणि आज जाऊन तुम्ही 5 दिवस तिथे राहता. लिटरली दे आर ऑब्झर्विंग यू ऑल द टाइम बरोबर. आणि त्यावेळेला ते करत असतात आणि तसं ते बघत असतात. मग SSB मध्ये असतं काय, पण आता म्हणजे युट्यूब आता सध्या इट्स अ इन्फो एज. तुम्ही युट्यूबवर बघा, बरोबर. तुम्हाला युट्यूब काय, तुम्ही नुसतं ChatGPT ला टाकलं तरी तुम्हाला सगळं SSBचं काय असतं काय नसतं हे कळेल. तर SSB ला बेसिकली तुम्ही गेल्या एक स्क्रीनिंग टेस्ट होते. म्हणजे स्क्रीनिंग जी टेस्ट असते ही तुम्ही पहिल्या दिवशी पोचता, दुपारी पोचल्यानंतर तुमचं सगळं ते PIQ फॉर्म भरणं, डॉक्युमेंटेशन वगैरे हे सगळं होतं आणि फर्स्ट डेला तुमचं स्क्रीनिंग टेस्ट होतं. माझ्या बॅचला सुद्धा जवळजवळ 100-125 मुलं होती. माझे मित्र होते रे, KBP कॉलेजचे आम्ही जवळजवळ 10-12 जण. बरोबर. सो वी वेंट देअर आणि पहिल्या दिवशी तुमची एक PPDT, पिक्चर परसेप्शन अँड डिस्क्रिप्शन टेस्ट म्हणून असतं, PPDT असते. त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्क्राईब करायचं असतं. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा OIR असते, ऑफिसर्स इंटेलिजन्स रिव्ह्यू असं त्याचं टेस्टचं नाव आहे. OIR टेस्ट असते. त्याच्यामध्ये IQ टेस्ट असते. ओके. सो बेसिकली मी जी मुलं आपलं बघतात ना त्यांना एक सांगेन की अभ्यासाला पर्याय नाही. म्हणजे आर्मीत जाऊन मला अभ्यास करायचा नाही असं जर असेल ना, आर्मी तुम्हाला आयुष्यभर अभ्यास करायला लावतो. आयुष्यभर अभ्यास म्हणजे अभ्यास करायला लावते लिटरली. तर त्या IQ टेस्ट असते ती पहिलं, त्याच्यात तुम्हाला खूप चांगला स्कोअर करावा लागतो. मग पिक्चर परसेप्शन डिस्क्रिप्शन टेस्ट असते आणि मग ग्रुप डिस्कशन असतं. आणि ग्रुप डिस्कशनच्या आधी तुम्ही तुमची स्टोरी सांगता आणि त्याच्यानंतर मग ग्रुप तुम्हाला त्याच्याबद्दल बोलतो. तर त्याच्यानंतर तुमचे ते चेस्ट नंबर दिलेले असतात आणि ते सगळेजण सांगतात. तर आणि त्याच्यानंतर तुम्ही एक साधारणपणे आमच्या वेळेला माझ्या मते 120 मुलं आली होती. त्याच्यापैकी आय थिंक काहीतरी 26 का काहीतरी जण मुलांना त्यांनी पुढच्या प्रोसेससाठी ठेवलं. तर म्हणजे तर तिथे पुढे आपण ज्यावेळेला जातो तिथे त्याच्यानंतर मग पूर्ण 3 दिवसाचा प्रॉपर टेस्ट असते. त्याच्यामध्ये सायकोलॉजिकल टेस्ट असतात, ग्रुप टेस्ट असतात आणि एक पूर्ण इंटरव्ह्यू असतो आणि ते झाल्यानंतर मेडिकल असतं. याच्यामध्ये लँग्वेज बॅरियर असतं का? लँग्वेजचं बॅरियर आय विल से, हे बघ, ॲज लॉंग एज यू नो युअर सेल्फ देर इज नो बॅरियर. तुम्हाला कोणी असं म्हणत नाही की तुम्ही इंग्लिशमध्ये, इट इज एक्सपेक्टेड की तुम्हाला इंग्लिश बोलता आलं पाहिजे, बिकॉज दॅट ऍड्स टू युअर कॉन्फिडन्स आय विल से. बिकॉज तुम्ही कुठल्याही फॉरेन लँग्वेजमध्ये, ऍक्च्युली इंग्लिश इज अ फॉरेन लँग्वेज फॉर दो इट इज आर नाव ऑफिशियल लँग्वेज, बट तुम्हाला ती येणं गरजेचं आहे. आणि एस्पेशली मी तुला एक सांगतो, आता सध्या आपण 5वी पासून कुठल्याही शाळेत गेलं तरी इंग्लिश शिकवलं. बरोबर. जर तुम्ही 7 वर्ष म्हणजे NDA ला याच्या आधी 7 वर्ष आणि जर तुम्ही इंजिनिअरिंग केलंय, जे इंजिनिअरिंग तुम्ही इंग्लिशमध्ये शिकलेलं आहे, ज्याच्या तुम्ही वायवास दिलेले आहेत, तर तुम्हाला इंग्लिश यायला पाहिजे. बरोबर. बट दॅट डझंट स्टॉप. आय मीन नोबडी इज गोइंग टू पुश यू की तुला इंग्लिश आलंच पाहिजे. बट देन ते आणि तुमची रायटिंग लँग्वेज जी आहे ती इंग्लिश आहे. फायनली यू आर रायटिंग इन इंग्लिश, सो तुम्हाला इंग्लिशमध्ये स्टोरीज लिहाव्या लागतात. बरोबर. मग जर तुम्हाला हिंदीत लिहायच्या असतील तर तुम्हाला हिंदीत लिहिता येऊ शकतील, पण मग त्या हिंदीत लिहिता आल्या पाहिजेत ना. मग हिंदीमध्ये जर तुम्ही असं लिहायला पाहिजे लागलात की मैं वहां पे जा रहा था बिकॉज, तर दॅट्स अ गॉन थिंग. दॅट इज व्हॉट इट इज, दॅट इज हाऊ इट इज. सो सगळ्या गोष्टी बघितल्या जातात 100%. म्हणजे तुला एक सांगतो, 5 दिवसामध्ये तुम्ही पाहिजे थोडक्यात टॅलेंटेड. मी तुला सांगतो, क्रीम पेक्षा ना त्यांना अशी मुलं पाहिजे असतात की, म्हणजे मी कायम हे सांगतो, सगळ्यांनाच सांगतो की नॉर्मल माणूस लागतो. पहिली गोष्ट, जो माणूस त्याला प्रश्न विचारल्यानंतर पहिलं मनात जे येतं तो बोलतो ना, असा माणूस लागतो. आता तुला समजा मी विचारलं, अरे बाबा काय रे तू काय आजच्या दिवसात तू काय समाजासाठी केलंस, समजा तू
काहीतरी जाता जाता कोणाला तरी 1-2 रुपये दिले, समजा हे तुझ्या हे समाजासाठीच काम आहे एक प्रकारचं. बट देन जर तू सांगितलंस की नाही आज मी जाताना मी अपंगांच्या शाळेत गेलो होतो आणि मी तिथे जाऊन एक दॅट्स तू केलं असशील तर जसं आपण मगाशी डिस्कस करताना की एक्सपिरियन्स जर तू केलेला असशील तर तू ते बोलू शकतो. बरोबर. नाहीतर तू कसं बोलणार ना. बरोबर. सो म्हणून नॉर्मल माणूस पाहिजे जो खरं बोलेल. पहिल्या ऑन द फेस ऑफ इट you should be truthful and you should be trustworthy. If you are truthful, you will be trustworthy. Right. That is first thing. Second thing, तुम्ही म्हणजे ट्रुथफुलनेसला देर इज जस्ट नो एस्केप. मला तू सांगितलं की बाबा तिथे गेल्यानंतर तू असं काहीतरी वाक्य लिही किंवा अशी काहीतरी स्टोरी लिही म्हणून जाऊन जर तू तिथे लिहिलेलं असशील तर ते नाही जमणार. मग ते 5 दिवसामध्ये सायकोलॉजिकल टेस्टमध्ये सापडेल किंवा वर्ड असोसिएशन टेस्टमध्ये सापडेल किंवा सिच्युएशन रिॲक्शन टेस्टमध्ये सापडेल किंवा सेल्फ डिस्क्रिप्शन टेस्टमध्ये सापडेल. कुठंतरी ते दिसेल किंवा तू ज्यावेळेला ग्रुप टास्क करत असशील तिथे ते दिसून येईल. म्हणजे तू जर एखादी गोष्ट एक्सपिरियन्स केलेली नसशील आणि त्याचं जर तुला नॉलेज नसेल तर तू ते नाही ट्रुथफुली सांगू. बरोबर. पहिली गोष्ट ट्रुथफुलनेस अँड ट्रस्टवर्दीनेस. आणि मी तुला सांगू का यंग मुलं सगळी खरं तर ट्रुथफुल आणि ट्रस्टवर्दीच असतात. उगच काहीतरी अँबिशियस होऊन की नाही काहीतरी करायचंय या नादामध्ये आपण गणतो. बरोबर. रियालिटी प्रूव्ह करायच्या नादात काही करायची गरज नाही. यू डोंट हॅव टू प्रूव्ह युअर. You have to show what you have in you, inside you, what you are. Only that thing is being looked at. Second thing, तिथे 3 गोष्टी आणखीन चेक केल्या जातात. 1, कॅन यू लीड. कॅन यू लीड म्हणजे ग्रुप आहे तर त्याला तुम्ही लीड करू शकता का. बरोबर. ठीक आहे. त्याच्यानंतर कॅन यू बी लेड. कॅन यू बी लेड बिकॉज तुम्हाला यू विल बी सबऑर्डिनेट टू समवन at every point in time. Right. So even if you become a major general, there is a lieutenant general on top of you. Right. Like when I was a colonel, I was commanding my battalion. I had my GOC. So I had to listen to someone. Right. So I am always a subordinate. So can you be led? And third thing, in absence of leadership. And in absence of leadership role. म्हणजे आता समज तू माझा सबऑर्डिनेट नाहीयेस आणि माझ्यावर कोणी सिनियर बसलेला नाहीये तरी सुद्धा मी करेक्ट गोष्ट करतोय का नाही. बरोबर. म्हणजे जस्ट फॉर डुईंग इट फॉर राईट थिंग. एम आय डुईंग दॅट राईट थिंग ऑर नॉट हे बघितलं जातं. सेल्फ डिसिप्लिन्ड आहे. एक्झॅक्टली. सेल्फ डिसिप्लिन म्हणजे तुम्ही डिसिप्लिन्ड आहात का नाही. बरोबर. म्हणजे आर यू फॉलोइंग द रूल्स. आर यू प्लेइंग द गेम बाय रूल्स. दॅट इज अनदर थिंग विच इज बिंग सीन. आणि तिसरं म्हणजे इतकी वर्ष मला हे माहिती होतं पण माझं एक मेंटॉर आहेत मिस्टर विवेक जोशी म्हणजे ते आयनायझेशन फिल्टरेशन इंडस्ट्रीजचे मालक आहेत. तर ते नेहमी सांगताना एक गोष्ट सांगतात की लाज, भय आणि अहंकार या 3 गोष्टी तुमच्यामध्ये असता कामा नयेत. तर मला ना हे म्हणजे नेहमी मला हे माहिती होतं की मी हे मुलांना सांगायचो कायम. पण हे इतक्या सिम्प्लिस्टिकली 3 गोष्टी दिसताच कामा नयेत तुमच्यामध्ये. दिसताच कामा नयेत म्हणजे असताच कामा नयेत. असतील तर ते दिसतीलच. बरोबर. कारण SSB अशी गोष्ट आहे 5 दिवसामध्ये जर ते तुमच्यात आहे तर ते दिसणार. कुठं ना कुठं तरी ते दिसणार. लाज, भय आणि अहंकार या 3 गोष्टी. लाज म्हणजे काय की बाबा आता तुम्हाला एखादी गोष्ट करायला तर मी का करू. माझं नाही बाबा हे काम किंवा मला नाही जमणार है ना किंवा काय म्हणतील ते हे सगळं लाज झाली. बरोबर. दुसरं भय मग केलं तर राहिलं पडलो तर काय चुकलं तर काय किंवा करू का नको जमेल का मला हे झालं भय. आणि तिसरा ना अहंकार. तो ना म्हणजे खूप छुपा असतो आणि तो सगळ्यांच्यात असतो पण तो अहंकार दिसतो ना त्यावेळेला तो खूप प्रॉब्लेम करतो. तर म्हणजे मला काय अगदी साधं आहे रे. म्हणजे आपण कॉलेजमध्ये असतो समज आपला एक ज्युनियर आला ठीक आहे त्यानं आपल्याला काहीतरी सांगितलं. कॉलेज 2nd इयरचं पोरगा आलं तू BE ला आहेस आणि त्यानं तुला सांगितलं अरे यार ते असं आहे तर चले
दॅट कॅनॉट हॅपन. हा, किंवा right. सेकंड अहंकार म्हणजे काय, अरे म्हणजे काय मला माहिती आहे ना, मला माहित नाही का. म्हणजे तू काय सांगतोय, म्हणजे हा जो अहंकार आहे हा दिसता कामा नये. आणि जर ते असेल तर ते दिसेल 100%. बरोबर. हे SSB ची खूप मोठी गोष्ट आहे. हा. आणि दुसरं काय होतं की SSB मध्ये तुम्हाला GTO टास्क करायला लागतात, ग्रुपमध्ये राहावं लागतं. हम्म. यू आर इन अन एन्व्हायरमेंट ऑफ 10 पीपल अराउंड यू अँड यू आर पार्ट ऑफ इट. हम्म. सो यू आर बिंग लाईक, आता आपण या पडद्यावर दिसतोय, लाईक बरोबर. या पडदा आपली बॅकग्राऊंड आहे. राईट. बरोबर आहे. इथे समजा 10 माणसं बसवली आणि समजा आता आपण दोघं गप्पा मारतोय, हम्म. ठीक आहे, आणि तू मला बोलायला देतोयस, बरोबर. बरोबर. सो म्हणून मी इथं बोलतोय. बट देन समज असं असेल की आपण 10 जण बसलोय, ठीक आहे, तर त्या 10 सुद्धा मला बोलता आलं पाहिजे ना. बरोबर. म्हणजे त्या 10 सुद्धा मला माझा छाप उठवता आला डिफरेन्शिएट पाहिजे. करता यायला पाहिजे स्वतःला. आणि ते ना एक्सपिरियन्स आणि नॉलेज नाही येत. हम्म. इट कम्स विथ, यू हॅव टू एक्सपिरियन्स इट. म्हणजे मी बंबार्ड करतो ऍक्च्युली सगळ्या मुलांना की तुम्ही एक्सपिरियन्स करा. बरोबर. मग तुम्हाला जर तिथे ग्रुप टास्क करायचंय ना बाबा, रेल्वे स्टेशनचा एक तुम्हाला काहीतरी हे देतील असं असेल तर जावा, बघा ते रेल्वे स्टेशन, ऑब्व्हियसली. किंवा रोडवर जावा, कोणाची तरी मदत करा, कोणाला तरी हाताला देऊन रोड क्रॉस करून दाखवा. घराच्या आजूबाजूला कुठेतरी अँब्युलन्स आली आहे तर पळत जावा आणि माणसांना ठेवा. बरोबर. मी तुला सांगतो, मी पास होण्याचं कारण मी बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. म्हणजे रस्त्यात कोणाला ऍक्सिडेंट झाला तर उचलून त्याला दवाखान्यात नेणं, मला नाही बाबा कधी असं काही वाटलं की मी करावं का न करावं. इट केम ऑटोमॅटिकली टू मी. आणि अशा वातावरणातनं मी आलो आणि त्यामुळे मला ते जमत होतं. बरोबर. नॅचरली मी असं तो वागू शकतो. नॅचरली मी. आणि जे SSB साठी प्रिपेअर करतात ना, त्यांनी एक्सपिरियन्स प्रत्येक गोष्टीचा घेतला पाहिजे, इन्क्लुडिंग SSBच्या एन्व्हायरमेंट. असं ते त्यांनी हे करायला हवंय. बरोबर. म्हणजे आता जसं आपण मगाशी म्हटलं की मी मशरूमचा प्लांट अनुभवलाय, करेक्ट, आणि सगळ्या गोष्टी केल्या. एक्झॅक्टली. मग इतर जण तो अनुभव जो आहे तो माझा आहे, आणि ते मग मी अनुभव तो सांगू शकतो नॅचरली. एक्झॅक्ट. त्यात वेगळं काय तुला काय त्याच्यात कोटिंग करायला लागलं. मगाशी आपण ज्याला बोलताना जसं मला सांगत होतास ना, आय कुड रिअलाइज की अरे या माणसानं हे केलेलं आहे. सो सेम द इंटरव्ह्यूअर किंवा जो GTO असतो ना, त्याला हे कळायला पाहिजे की अरे हा जे माणूस सांगतो ना हे यानं केलंय. आता तुला सांगतो अगदी साधी गोष्ट असेल की बाबा म्हणजे ना त्याच्यामध्ये तुम्हाला असे वर्ड असोसिएशन टेस्ट असतात. तुम्हाला वर्ड्स दिले जातात आणि ते तुम्हाला असोसिएट करून एका सेंटेन्स मध्ये लिहायचे असतात. बरोबर. आता काहीही वर्ड येऊ शकतो रे, काहीही येऊ शकतो, है ना. अगदी असं साधारण असं हे आला की काय म्हणतात त्याला, समजा सुसाईड हा वर्ड आला, मुलं ना असं म्हणजे निगेटिव्ह आहे ना, मग काहीतरी. बट देन इफ यू आर रीड अँड नॉलेज इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. तुम्ही SSBच्या इंटरव्ह्यूला चाललाय यार, म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्हाला आर्मी बद्दल बऱ्याचशा गोष्टी माहिती असणं एक्सपेक्टेड आहे. बरोबर. आणि आज तुम्हाला त्या अवेलेबल आहेत. बरोबर. मग सुसाईडला एक तर सुसाईड आहे, म्हणजे कुणीतरी सुसाईड केली किंवा सुसाईड इज अ प्रॉब्लेम. सेकंड इज आर्मी कॅन डिस्ट्रॉय ऑल सुसाईड बॉम्बर्स. झालं, है ना. म्हणजे बरोबर. पण जर हे तुम्ही SSBला चाललायत ना, तर आर्मी काय काय करते हे माहिती पाहिजे. आता तू मला सांग, समजा तिथे गेलात तुम्ही आणि तिथे तुम्हाला विचारलं की बाबा आर्मीचे चीफ कोण आहेत, यू नीड टू नो दॅट. सिम्पल. किंवा तुला आर्मी का जॉईन करायची हे बघ, बेसिक प्रश्न असतात सगळीकडे. जे इंटरव्ह्यू मध्ये प्रश्न असतात ना, तेच इंटरव्ह्यू मध्ये प्रश्न असतात ना. जर तुम्ही ते एक्सपिरियन्स म्हणजे काय की तुमचा इंटरव्ह्यू सुद्धा तुम्ही एक्सपिरियन्स केला पाहिजे. जस्ट इमॅजिन व्हॉट विल ही आस्क यू. अरे जर मी प्रोडक्शन इंजिनियर आहे, यु नो व्हॉट ही आस्क्ड मी, तू आता प्रोडक्शन इंजिनियर आहेस तर मला सांग तू की काय म्हणतात त्याला, एक तुला ब्लॉक बनवायचा आहे, कसा बनवशील. ठीक आहे, एक याचा ब्लॉक आहे, त्याला तुला एक तुझ्याकडे काय म्हणतात सर्क्युलर रॉड आहे, त्याला तुला याच्यात कन्व्हर्ट करायचंय, स्क्वेअर मध्ये तयार करायचंय. अरे मी प्रोडक्शन इंजिनियर आहे यार, मला सगळ्या मशिनिंग प्रोसेसेस माहिती पाहिजे. म्हणजे मी त्याला राईट फ्रॉम टर्निंग टू मिलिंग टू शेपिंग एव्हरीथिंग आय शुड बी एबल टू टेल. जर मी प्रोडक्शन इंजिनियर आहे, मी तिथे जाऊन नाही ना म्हणू शकत की अरे काय करतो. आणि तो जर तुला प्रश्न विचारतोय ना, तो कर्नल आहे इंडियन आर्मीचा किंवा ब्रिगेडियर आहे किंवा मेजर जनरल आहे. सो द पर्सन हू इज आस्किंग यू अ क्वेश्चन इज नॉट अ फूल, ही हॅज सीन दीज थिंग्स हॅपनिंग. सो आता जर तुला बेसिकच माहिती नसेल, then that means you have not experienced your life.
यू हॅव वॉक थ्रू इट ना यार. तू तुझ्या फर्स्ट इयरच्या वर्कशॉपच्या याच्यामध्ये वर्कशॉप टेक्नॉलॉजीमध्ये हे केलंय, पण तू ते एक्सपिरियन्स नाही केलंस. तुला नॉलेज का नाही आलं? कारण प्रॅक्टिकल मध्ये तू ते एक्सपिरियन्स नाही. बरोबर. किंवा तुझ्याकडे नॉलेज नाही का? कारण तू ते वाचलं नाहीयेस. बरोबर. बेसिक तरी माहिती पाहिजे ना. सो म्हणून एक्सपिरियन्स आणि नॉलेज, दीज आर द मोस्ट इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट्स. आणि तो एक्सपिरियन्स म्हणजे तुमच्या स्वतःच्या आयुष्याचा, तुमच्या स्वतःच्या कुटुंबाचा, तुमच्या मित्रांचा, तुमच्या आजूबाजूच्या एन्व्हायरमेंटचा, तुमच्या आजूबाजूला असलेल्या आर्मीच्या इन्स्टॉलेशन्सचा, तुमच्या आजूबाजूला असलेल्या सोसायटीचा. तुला जर प्रश्न विचारला की बाबा तुझ्या PIQ फॉर्म मध्ये तुला लिहायचं की बाबा तू कुठल्या सिटीचा आहेस आणि तिथली पॉप्युलेशन काय आहे, सो यार यू नो आज तुझे आम्हाला तर माहिती नव्हतं रे त्यावेळेला. बरोबर. आज तुमच्या हातामध्ये. खरंय. सो तू PIQ फॉर्म जर नाही बघितलास ना तर ती तुझी चूक आहे. बरोबर. तो यू हॅव टू एक्सपिरियन्स दॅट. SSBचे 5 दिवस तुला युट्यूबवर एक्सपिरियन्स करता येतात. बरोबर. बरोबर. तुला सगळं. सो एक्सपिरियन्स अँड नॉलेज असायलाच पाहिजे. जे असेल ते दिसेल हे शुअर आहे. त्याच्यानंतर तुम्ही तयार असायला पाहिजे टू लीड, टू बी लेड, किंवा इन ॲब्सेन्स ऑफ लीडर ऑर युअर फॉलोअर्स यू शुड डू विथ अ डिसिप्लिन अँड फॉलो द रूल्स. राईट. या 2 गोष्टी. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्वाचं, लाज, भय आणि अहंकार हे म्हणजे असताच कामा नाही. बरोबर. दिसताच कामा. आणि हे सगळं ऑब्झर्व करत असतात हे सगळं ते दिवसामध्ये. आणि तुम्ही जे काही करताना, म्हणजे आता समज तू सायकोलॉजिकल टेस्टमध्ये काहीतरी लिहिलेस तर ती फाईल दुसऱ्याकडे जात असते. सो तुला असं एस्केप नाहीये. इथं लिहिलं, इथं वेळ मारून नेली, इथे काहीतरी वेगळं लिहिलंय आणि इंटरव्ह्यू मध्ये काहीतरी वेगळं बोलतेस ना, असं नाही होणार. असं नाही होणार. तुला ते करायलाच पाहिजे. म्हणजे आय एम अ ट्रेंड GTO. GTO कोर्स केलेला आहे. सो आय नो हाऊ असेसमेंट इज ऑल्सो डन. त्यामुळं मी तुला हे सांगू शकतो. आणि दुसरं, अभ्यासाला पर्याय नाही. जर तुम्ही NDAची एक्झाम देताय तर तुम्हाला 12वी पर्यंतचं मॅथ्स, मग ते कॅल्क्युलस असू दे, जॉमेट्री असू दे, ट्रिग्नॉमेट्री असू दे, तुम्ही आर्ट्सला आहात का BCOMला आहेत, नाही, तुम्हाला ते यायलाच पाहिजे. मग तुमचा जो जनरल नॉलेजचा जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये इंग्लिश तुम्हाला यायलाच पाहिजे, तुम्हाला हिस्ट्री यायलाच पाहिजे, तुम्हाला पॉलिटिकल सायन्स बद्दल माहिती पाहिजे, जिओग्राफी बद्दल माहिती पाहिजे, बेसिक बायोलॉजी, केमिस्ट्री तुम्हाला माहिती पाहिजे. तर तुम्हाला अभ्यासाला एस्केप. रॅन्डमली कुठलेही क्वेश्चन्स कोणी, कारण सब्जेक्ट पुस्तक आहे. CDSCला सुद्धा प्रॉपर पुस्तक आहेत. तुमच्या IQ टेस्टची सुद्धा प्रॉपर पुस्तक आहेत. आज वी आर लिव्हिंग इन अ इन्फो वर्ल्ड. म्हणजे काय, प्रत्येक गोष्टीचं नॉलेज तुमच्याकडे आहे. बरोबर. ते तुमच्या हातात आहे. तुमच्या आईबापांनी तुम्हाला मोबाईल घेऊन दिलेला आहे. जर नसेल मोबाईल घेऊन दिलेला तर तुमच्या गावामध्ये लायब्ररी आहे. बरोबर. जर तुम्हाला लायब्ररीत जायचं नसेल तर तुम्ही इकडे या, इथे तुम्हाला कोचिंग आहे. पण सगळं अवेलेबल आहे. सगळं अवेलेबल. करायची इच्छा पाहिजे, करायची इच्छा आणि करायची तयारी म्हणजे तो अभ्यासाचा सुद्धा एक्सपिरियन्स पाहिजे. त्या अभ्यासात सुद्धा तुम्ही तो एक्सपिरियन्स घेतला, पहिल्यापासून तो जगला पाहिजे तो अभ्यास. आणि नॉलेजला देर इज नो, तुम्हाला नॉलेज पाहिजे. मग तुम्हाला माहिती आहे. आणि अरे युट्यूबवर एवढे सुंदर व्हिडिओज आहेत. पुण्यामध्ये आमच्या वेळेला एक कर्नल खांडेकर म्हणून होते, अजूनही ते घेतात. त्यांच्याकडे 1700च्या वर ऑफिसर्स तयार झाले. ते 1700च्या वर. इथे एक ब्राह्मणकर सर म्हणून आहे, त्यांची अकॅडमी आहे. त्यांच्याकडं अनेक मुलं तयार झाली आहेत. माझे अनेक मित्र इथं कोचिंग क्लासेस चालवतात. आणि बहुतेक वेळेला दे आर रेडी टू हेल्प. म्हणजे इकडे सचिन रंडाळे सरांची अकॅडमी आहे, योद्धा अकॅडमी आहे. त्याच्यानंतर इथे माझं एक कर्नल PK सिंग म्हणून आहेत, त्यांची वारजामध्ये अकॅडमी आहे. अशा अनेक अकॅडमी आहेत. सगळीकडे अकॅडमी आहेत. कुठेच अकॅडमी नाही असं नाही. तिथे तुम्हाला सगळं मिळू शकतं. फक्त तुमची जायची इच्छा पाहिजे, तयारी पाहिजे, जाऊन ते करायला पाहिजे. मेहनतीशिवाय तर काही होणार नाही. आता 2 मित्र आहेत, एक्झाम्पल घेऊ, आणि दोघांनी तो क्लास जॉईन केलेला आहे. सगळं दोघांचा ऍटिट्यूड तसं सेम आहे. बर. पण असा काय फॅक्टर होऊ शकतो तुझ्या ओव्हरऑल अनुभवामधून
की ज्यामुळे एकाचं सिलेक्शन होऊ शकतं आणि एकाचं नाही झालं? कुठला असा फॅक्टर त्याचा इम्पॅक्ट करू शकतो आणि ते सांगितलं जातं का की यामुळे तू रिजेक्ट नाही, सांगितलं नाही जात. पहिली गोष्ट, ते कॉन्फरन्स आउटला दे विल आस्क यू फ्यू क्वेश्चन्स, म्हणजे लास्टला कॉन्फरन्स असते आणि त्याच्यामध्ये ते तुम्हाला पाठवतात. पण मी तुला सांगू का, एखादा होतो आणि एखादा होत नाही याच्यामध्ये ऍक्च्युली फरक एवढाच असतो की त्यानं त्याचं जे आहे ना ते दिसलंय का नाही. हा आणखीन एक प्रश्न आहे. काय होतं, पुन्हा आपण तिथेच येतो की एक्सपिरियन्स आहे. आता दोघंही त्या क्लासला गेले, बरोबर, त्यांनी 5 दिवसामध्ये SSB मध्ये काय होणार आहे ते अनुभवलं ना, एक्सपिरियन्स केलं त्यांनी. बरोबर, त्यांनी एक्सपिरियन्स केलं, पण कोणी किती एक्सपिरियन्स घेतला हे महत्वाचं. आणि मग त्यांना आपलं नॉलेज दाखवलं का नाही. नॉलेज आहे ते पण तर दिसायला पाहिजे. बरोबर, नॉलेज आहे ते दाखवलं का नाही हा दुसरा प्रश्न. आणि काय होतं माहितीये का, काही वेळेला ना लोक सायकअप होऊन जातात की माझा GTO माझ्याशी असं बोलला म्हणजे मग माझं झालं का नाही. तू नको ना विचार करू, तू जे आहे ते दाखवत राहा ना. बरोबर, तो काहीतरी सांगत राहील. किंवा एखादं GTO टास्क असतं. आणि मी अगदी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो तुला. आम्ही ते हे करत होतो, एक बल्ली असती. बल्ली म्हणजे एक असा जाड दांडकं असतं, एक फट्टा म्हणजे फळी असते, एक रोप असतो. या 3 गोष्टी दिलेल्या असतात, ऑब्स्टेकल्स असतात आणि त्याच्यावरून तुम्हाला हे करायचं असतं. आता मी ना करत होतो, माझा एक मित्र होता, मी करता करता चुकत होतो, त्यानं मला सांगितलं आणि मी ते ऐकलं पर्सनल टास्क मध्ये. म्हणजे आय वॉज लिडिंग दॅट टास्क आणि ही वॉज देअर विथ मी. मी ऐकलं. सो ना माझ्याबरोबर 2-3 पोरं होती, तुझं केल्या गेला, कारण त्यानं त्याचं ऐकलं, अरे तिथे तर करायचं होतं, समथिंग लाईक दॅट. बट त्यानं सांगितलं, मी केलं, जमलं, मला झालं, संपलं. आय कुड डू इट, आय कुड डिलिव्हर इट. सो हे जे अहंकार, म्हणजे हे माझे कॉन्सेप्ट आहेत आणि हँडसाईट मी बोलतोय. 20 वर्ष आर्मीत सर्व्हिस केल्यानंतर बोलतोय. मुलं खूप यंग असतात, ती ऍक्च्युली खूप सिम्पल असतात. बरोबर, पण ना सायकअप होऊन जातात. म्हणजे ना उगच की त्या इंटरव्ह्यू मध्ये मला हे बोलायचंय म्हणून मी प्रिपेअर केलं. समज आता समजा हे गोलगप्पामध्ये मी प्रिपेअर करून आलो असतो की हे असं तसं, तर विसरलं असतं. मग एखादी गोष्ट सरळ विसरून जाते. मला आता जर तू म्हणलास की बाबा सांग त्या 15 क्वालिटी स्ट्रेट अवे, नाही मला आठवणार ना. बरोबर, नाही मला आठवणार, कारण मी त्या धंद्यामध्ये नाही आता. म्हणजे माझा तो आत्ताचा बिझनेस नाहीये. बरोबर, बट आय हॅव लिव्हड इट. मग मी तुला त्या 15 क्वालिटीज काय आहेत त्या एक्सप्लेन करू शकतो. बरोबर. सो बिकॉज दॅट आय हॅव एक्सपिरियन्स इट. म्हणून समजा मी जर इथे तुझ्या जागी असं धरून चालू, म्हणजे तुझ्या जागी समजा इथे एखादे जनरल साहेब बसले आणि ते मला प्रश्न विचारणार असते, तर मी काय केलं असतं, मी ना आधी 2 दिवस लिहून काढलं असतं सगळं. बरोबर, की काय प्रश्न येऊ शकतात, काय मला ते विचारू शकतात, किंवा सरांची बॅकग्राऊंड काय आहे, त्यांनी हे करणं गरजेचं. बरोबर, बरोबर, हे करणं गरजेचं आहे. हे प्रिपरेशन आहे. पण आपल्याकडे काय होतं माहितीये का, आपण कोणीतरी काहीतरी सांगतो इकडे, म्हणजे अगदी मी स्वतः आता मी इथे काहीतरी सांगतो. समज मी सांगितलं तुला आत्ताच उदाहरण घे, मी ते सुसाईडचं सांगितलं आणि जाऊन एखाद्या मुलानं सुसाईड बॉम्बर बद्दल लिहिलं आणि जर त्याला प्रश्न विचारला की बाबा सुसाईड बॉम्बर म्हणजे काय रे, किंवा त्याच्या टास्कमध्ये सुसाईड बॉम्बर आला एखादा आणि त्याला टॅकल करण्याची एक जी ऑब्जेक्टिव्ह आयडिया आहे ती आली का नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे. तर तो प्रश्न येतो. हे जे 30 उत्तरं तू लिहिली आहेस ना, ते कोणी ना कोणीतरी बघत आहे आणि ते पुढे पास ऑन होतं. त्यामुळं तुम्ही खरं लिहा. तुला जर असं वाटत असेल की सुसाईड इज अ मेजर प्रॉब्लेम इन इंडिया विच नीड्स टू बी सॉल्व्ड, किंवा तू लिही ना, इतरांसारखं तू हे काय करू नको. मी कर्नल केदार भिडे ना मी भेटलो आणि त्यांनी मला सांगितलं, आणि ते कर्नल होते आणि त्यांना सगळं माहिती आहे, 20 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्यांनी, म्हणून जर तू केलंस ना तर नाही जमणार. पण इफ ज्यावेळेला कर्नल केदार भिडे तुझ्याशी बोलत होते त्यावेळेला इफ यू एक्सपिरियन्स्ड इट अँड अनालाइज्ड इट की हा यार दिस इज अ व्हेरी व्हॅलिड पॉइंट की बाबा सुसाईड बॉम्बर, मग त्याच्यासारखे मी एक 8-10 आणखीन विचार केले की बाबा कुणीतरी असं सांगितलं की डिझास्टर, तर त्याला काय लिहिता येईल, किंवा मग त्याच्याशिवाय समजा दुसरं फिअर असेल तर त्याला काय लिहिता येईल. असा जर मी अनालिसिस केला ना तर ते एक्सपिरियन्स घेणं. बरोबर, कारण तू आणि मी बोलतोय आता, आपण गप्पा मारतोय, आपण जग काइंड ऑफ बघितले, त्यामुळे आपण मागे जाऊन बघू शकतो. पण या तरुण मुलांना किंवा जी ही पोरं आहेत ना, जे हे करतायत, जे प्रिपेअर करतात, कारण अरे आर्मी सारखं लाईफ नाही.
मी तुला सांगतो. म्हणजे डिफेन्स फोर्सेस सारखं लाईफ नाही. तुम्ही देशासाठी करताय आणि ते सुद्धा देशातला प्रत्येक माणूस तुम्हाला आपलं समजतो. बरोबर. म्हणजे कुठलीही सर्व्हिस, कुठलीही हे माणूस तुम्हाला आपलं समजत. बरोबर. पण आर्मीचा जर युनिफॉर्म घालून तुम्ही गेलात तर समोरचा माणूस तुम्हाला आपलं समजतो. खरंय. मग त्याच्यामधलं आणि तुमच्यामधलं ना अंतरच कमी होऊन बरोबर. हे तुम्ही कुठल्याच सर्व्हिस मधनं कमी होऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही अगदी कोणीही व्हा, बरोबर, ठीक आहे, अगदी तुम्ही IAS व्हा, नाहीतर एखाद्या बँकेचे चेअरमन व्हा, नाहीतर कोणीही व्हा, तुम्हाला तो माणूस लगेच आपलं नाही समजत. त्याच्यामध्ये एक दुरी असते की ते आहेत. बरोबर. पण सैनिक जो असतो ना तो नेहमी माझा सैनिक आहे. बरोबर. किंवा आर्मी ही माझी आहे. तुम्ही असं कधी म्हणत नाही की बांधकाम विभाग माझा विभाग आहे, नाही, पण आर्मीला तुम्ही माझी आर्मी म्हणतो. बरोबर. माय आर्मी. सो दॅट फिलिंग, दॅट सॅटिस्फॅक्शन इज ट्रिमेंडस. आणि लाईफ एवढं तोडच नाही, म्हणजे त्याला तोडच नाही. त्यामुळे तू जे म्हणलास ना, ते जे 2 मुलं आहेत ना, जे सेम मेंटॅलिटी जर त्यांची असेल तर दुसऱ्यानं फक्त पहिल्याला विचारावं की अरे असं असं आलो तर काय तू बोललास, ठीक आहे, आणि मग ते एक्सपिरियन्स करावं. मग त्याच्यावर विचार करावा, ते लिहून काढावं. लिहिणं याच्यासारखं दुसरं काही नाही. म्हणजे त्यावेळी गोष्ट नाहीये. तुम्ही जर लिहित नसाल ना तर केलं नाही तर म्हणजे ऍक्च्युली जे विचार केलंय माझी काहीतरी ते लिहावे असं जे समर्थांनी सांगितलंय ना ते 100% खरं आहे. बरोबर. म्हणजे जर तुम्ही दिसा माझी काहीतरी लिहित नसाल तर यू आर नॉट वर्थ. कारण तुम्ही तुमच्या याला थॉटला कन्वर्ट नाही करत. एकतर तुम्ही थॉटला ऍक्शन मध्ये कन्वर्ट करू शकता किंवा थॉटला तुम्ही एका याच्यामध्ये डॉक्युमेंट करू शकता. एकतर ऍक्शन आहे किंवा डॉक्युमेंट आहे. इदर ऑफ दॅट थिंग हॅव टू बी डन. त्यामुळे लिहित राहणं, सतत लिहित राहणं ही आणखीन एक तयारीची खूप चांगली गोष्ट आहे. तयारी करण्यासाठी लिहित राहणं गरजेचं. कारण कसं आहे, आपण बोलतो हे ॲब्रप्ट असू शकतं, पण लिहिणं ॲब्रप्ट नाही. कारण लिहिण्यामध्ये तुझे डोळे, तुझे लोकोमोटर, तुझे विजन्स आणि तुझं थॉट, दे आर गेटिंग टुगेदर. राईट. सो इव्हन टायपिंग डझंट हेल्प यू, बिकॉज टायपिंग मध्ये काय होतं, ऑटो करेक्ट होत जातं. बरोबर. बट ज्यावेळेला तुम्ही लिहिता ना, लिहिणं, SSBच्या प्रत्येक मुलाला मी सांगेन की तू लिहित राहा, तू लिहित राहा. जेवढं लिहिशील तेवढं तुझं हे चांगलं होईल. बरोबर. आणि ऑटोमॅटिकली देन यू स्टार्ट एक्सपिरियन्सिंग. आता समज मी असं अगदी कॅन्डिडली सांगतो तुला, मला असं खूप वाटतं की समज माझ्याशी जो मुलगा बोलतोय तर मी त्याला सांगतो की तू लिहून मला हे पाठव. आपण जे बोललो ना ते लिहून पाठव. बरोबर. मग तो समराईज करू शकतो. ही कॅन इलॅबोरेट इट. त्याच्यावर एक्स्ट्रा लिहू शकतो. त्याच्यात खूप फरक पडतो. बरोबर. म्हणून ते महत्वाचं. आणि प्रिपरेशन म्हणजे रायटिंग आणि एक्सपिरियन्स. बरोबर. रायटिंग आणि एक्सपिरियन्स या 2 गोष्टी केल्या ना, आय थिंक गाय कॅन. मग आता SSB कितीदा आपण अटेम्प्ट करू शकतो? अनलिमिटेड टाइम. खरं तर सांगायचं झालं तर पण हे बघ, 12वी जर तू सुरुवात केलीस एखाद्या मुलानं की नाही ठरवलं की मी द्यायची आहे, 12वीत तो कमीत कमी 5 वेळेला NDA, NA, त्याच्यानंतर जर त्यानं सायन्स घेतलेलं असेल तर CTW साठी जे टेक्निकल एज्युकेशन स्कीम आहे, टेक्निकल एंट्री स्कीम आहे, त्याच्यामधून तो जाऊ शकतो. त्याच्याशिवाय त्याला एअरफोर्सच्या, नेव्हीच्या, CDSC नंतरच्या या सगळ्या टाईपच्या SSBs त्याच्यासाठी ओपन आहे. ओके. ट्रिमेंडस ऑपॉर्च्युनिटी आहे, अनलिमिटेड ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि असं कुठलीच तुम्हाला राईट फ्रॉम 16 टू युअर एज ऑफ 26 यू कॅन कीप अपिअरिंग, विच इज अ बिग थिंग, विच इज अ व्हेरी बिग थिंग. आणि त्याच्यासाठी ना तुम्ही, आणि मग फक्त अपिअर करतोय आणि यू हॅव, पहिल्या SSBला गेल्यानंतर यू हॅव टू स्टार्ट एक्सपिरियन्सिंग इट, यू हॅव टू स्टार्ट फिलिंग इट, शुड गो विदिन यू. म्हणजे आणि दुसरं ना, इमोशनला जागा नाही. पहिली गोष्ट, बरोबर. इमोशनली मी चार्ज अप झालो की नाही मला फौजत जायचं आहे आणि तिथे मी इमोशन नाहीच. इट इज एक्सपिरियन्स अँड नॉलेज विच हॅज टू बी सीन. ते असेल ते दिसेल. आणि या बाकीच्या गोष्टींसाठी तुम्ही तयार आहात का नाही, आणि तुम्ही लिहिलंय का नाही, तुम्ही प्रॅक्टिस केली आहे का नाही. तुझा PIQ, पर्सनल इन्फॉर्मेशन क्वेश्चनेअर असतं रे, किंवा सेल्फ डिस्क्रिप्शन टेस्ट असते, साधी गोष्ट आहे, अरे ते तुझ्याबद्दल विचारतात. बरोबर. सो जर त्या SDT मध्ये तुला लिहायचंय की बाबा तुझी आई तुझ्याबद्दल काय विचार करते, मित्र तुझ्याबद्दल काय विचार करतो, किंवा तू काय काय केलंयस, तुझ्या अचिव्हमेंट्स काय, हे जर तुला लिहायचंय तर तुला अचीव्ह करायला पाहिजे ना. बरोबर.
म्हणजे समज अगदी असं आहे की बाबा तुला लेट्स से रॉक क्लाइम्बिंग करायचंय किंवा तुला किल्ल्यांवर अरे महाराष्ट्रात राहतो यार, बरोबर. म्हणजे मराठी मुलं हे ऐकणार आहेत, किल्ल्यावर चढा रे, आय मीन त्याच्यात तुम्हाला एवढा एक्सपिरियन्स येईल. बरोबर. माझ्या इंजिनिअरिंग मध्ये आम्ही रॉक क्लाइम्बिंग करायचो, आम्ही सगळे फोर्ट्स केलेत त्यावेळेला, सगळे फोर्ट्स केलेत. मग हे जे मी एक्सपिरियन्स केलं ना, हे मी तिथे बोलू शकला. बरोबर. When he asked me what is your hobby, I told him rock climbing. रॉक क्लाइम्बिंग अँड हायकिंग. सो यार इट मेक्स अ डिफरन्स. आणि मी हे केलं होतं. मग मला कोणी असं काही म्हणजे मला खोटं बोलायची गरज नाही. मी लिंगाणा चढलो होतो यार. आमचा एक पिंटू थोरात म्हणून होता सातारचा, अमेझिंग तो हायकर होता, त्याच्याबरोबर आम्ही जायचो. माझे सगळे मित्र जायचे. आम्ही वासोट्याला यार 4 दिवस राहिलो होतो. आम्ही पूर्ण वासोटा चाललो होतो. सो हे ज्या वेळेला तुम्ही करताना ते करायला पाहिजे. तुम्ही हे मोबाईलवर तर करू शकत नाही. बरोबर. युट्यूबवर बघून तुम्हाला ते सांगता येईल, नॉलेज असेल. बट इफ युअर नॉलेज अँड इफ यू डोंट हॅव एक्सपिरियन्स, you will not have, you will be underconfident. Right. If you have experience, like me, I had experience, but then when I had experience, I had read all books, म्हणजे राजा शिवछत्रपती पासून ते छावा पासून ते अगदी लेटेस्ट जेवढे इतिहासाची इकडची पुस्तकं होती ती वाचली होती. त्यामुळं त्या गडांची याची त्याची नावं माझ्या तोंडावर होती. बरोबर. म्हणजे हे नॉलेज, आणि ह्याच्यात मोठेपणा नाही. म्हणजे मी तुला एक सांगतो की कोणालाही असं ना, हे सगळेच करतात, हे सगळेच करतात. जो कोणी मुलगा पास होतोय ना, तो हे सगळं करतोच आहे. बरोबर. तो हे सगळं करतोच आहे. म्हणजे दर वर्षाला जी ही 2000 मुलं सगळी मिळून, सगळ्या एंट्रीची मिळून जवळजवळ 300 मुलं एनडीएला येतात, साधारणपणे 300 मुलं IMA ला, 300-600 IMA ला, आणि साधारण एक 300-600 दुसऱ्या सगळ्या अकॅडमीज मध्ये मिळून जी ही काही 2000 मुलं 20 लाख मुलांमधनं येत आहेत ना, हे सगळं केलेलं असतात. आणि हे त्यांनी केलेलं आहे. हा फरक असेल बघ त्या एका. बरोबर. म्हणजे मग थोडक्यात जे सिलेक्ट होतात ना, ते सगळे एका मेंटॅलिटीचे असतात. साधारणपणे सगळे एका सेम मेंटॅलिटीचे असतात. त्या कमी जास्त असेल कमी, म्हणजे ना त्यांना कोणी IIT ग्रॅड नाही, म्हणजे तो आला आणि तो जर असा वागणारा असेल तर त्यांना हवाय. बरोबर. पण IIT ग्रॅड एवढं नॉलेज असायची गरज नाही, एवढंही नकोय नॉलेज की आजच मी त्यांना सांगेन की मिसाईल कसं करायचं आणि नाही पाहिजे. म्हणजे मला मिसाईल नाहीच बनवायचं मुळात. त्या एक टप्पा येईल त्यावेळेला कदाचित बनवावं लागेल, पण तोपर्यंत नाही बनवायचं. आणि सामान्य लोकांना, रे शेतकऱ्याच्या मुलांना मला लीड करायचंय. आय एम नॉट लिडिंग मॅकेन्झी टीम किंवा आय एम नॉट लिडिंग सम टीम ऑफ पीपल हु आर एक्स्ट्राऑर्डिनरी ब्रिलियंट. नो, दे आर ऑल mediocre. I'll call, no, mediocre is the wrong word, but probably they all are of same mentality who can become leader. The moment they get an opportunity, they can become leader, and the moment they are required to be led, subordinate, they will become subordinate. अशी मुलं हवीत त्यांना. सिंपल फॉर्म्युला आहे. तुम्ही जसे असाल ना तसे दिसा आणि बी प्रिपेअर्ड फॉर दिस. बरोबर. बी प्रिपेअर्ड. अवघड नाहीये, काही अवघड नाही. सिम्प्लिसिटी इज द खूप व्हेरी ट्रू. ऍब्सोल्युटली यार, म्हणजे सिम्प्लिसिटी इज द की. ऍक्च्युली एवढं सोपं आहे, खरं तर खूप सोपं आहे. पण दुसरं काय आहे आता, म्हणजे लोक म्हणतात की बाबा कोचिंग करायला पाहिजे का नाही आणि ते कसं असायला पाहिजे वगैरे वगैरे. तर कोचिंग जरूर करा. कशासाठी? त्या एक्सपिरियन्स घेण्यासाठी की बाबा त्या 5 दिवसांमध्ये माझ्याबरोबर काय होणार आहे. आणि दुसरा कोचिंगचा खूप मोठा फायदा आहे. तो काय तर 10 मुलं तुमच्यासारखी, तुमच्या कॉम्पिट करणारी, तुमच्याबरोबर अदरवाईज कुठे एकत्र येणार, म्हणून ते कोचिंगची गरज. किंवा पहिला अटेम्प्ट करा तुमच्या स्वतःच्या आहे ना. आय वुड नॉट से. हे बघ, पहिला अटेम्प्ट, फर्स्ट अटेम्प्ट इज द लास्ट अटेम्प्ट. फर्स्ट अटेम्प्ट शुड बी लास्ट अटेम्प्ट. कारण म्हणजे ते म्हणतात ना की SSB मध्ये सुद्धा ना, जब जागो तब सवेर आहे. तुम्ही कधी जागे होताय, कदाचित तुम्ही पहिल्या हे कोचिंगच्या याच्यात
अटेंड केल्यामुळं तुम्हाला एक एक्सपिरियन्स आलाय. नाव यू आर नॉट कॅरिंग दॅट बॅगेज की बाबा तिथे ना मला खांडेकर सरांनी हे सांगितलं किंवा ब्राह्मणकर सरांनी हे सांगितलं किंवा कर्नल पी के सिंगनी हे सांगितलं म्हणून मी आता दुसऱ्या म्हणून मी आता जाऊन हे काहीतरी बोलणार आहे. ना त्यांनी असं करायला सांगितलंय म्हणून मी ते करतो, तसं काहीतरी जगून बघतो, तसं काहीतरी करून बघतो आणि मग मी तिथे उत्तर देतो. म्हणजे त्यांनी जर सांगितलं असेल की बाबा लीड करा, तर एक 5 पोरं कॉलेजमधली ओढून मी घेऊन जाऊ शकतो का सिंहगडला, किंवा एक 5 पोरांना गॅदर करून त्यांच्यासमोर मी भाषण देऊ शकतो का. जर देऊ शकत असेल दॅट मीन्स आय एम प्रिपेअरिंग. राईट. म्हणजे हे येणं खूप गरजेचं आहे. आतून पाहिजे एक्सपिरियन्स करायला पाहिजे आणि गेम एक्सपिरियन्स करायला पाहिजे. आणि त्यांनी जे सांगितलंय ना ते प्रयत्न करून करायला पाहिजे. मी जे कोचिंग म्हणणार नाही, पण आम्ही गायडन्स घेतला होता, मी आणि सचिन होळणं. सचिन आणि मी म्हणजे आमचं तर वेगळंच हे होतं. आम्ही कर्नल चितळ्यांकडे गेलो होतो. तर कर्नल चितळे खूप ओल्ड एजला त्यावेळेला होते आणि त्यावेळेला त्यांनी आम्हाला एक गोष्ट सांगितली होती की यू हॅव टू स्टार्ट लिव्हिंग लाईक अन ऑफिसर. You have to start living like an officer. You probably may not know what officer is. आमच्या वेळेला तर काय असं काही युट्यूब वगैरे पण नव्हतं, पण आता तुमच्या समोर सगळं आहे रे. खरंय. यू शुड स्टार्ट ऍक्च्युली लिव्हिंग दॅट पर्सनॅलिटी. मग तो अभ्यास करतो राजा. ऑफिसर काय असा हे नसतो की इकडे तिकडे टाइमपास करतो, त्याला अभ्यास करायला लागतो. दुसऱ्या दिवशी जर त्याला म्हणजे आर्टिलरीच्या फायर पासून ते म्युल्सवर बॉम्ब्स त्या ठिकाणी कसे न्यायचे या सगळ्याची त्याला कॅल्क्युलेशन्स करायला. मी ऑप्शनला टाकलं होतं असं म्हणू शकत नाही. त्याला ते करायला पाहिजे ना रे. मग त्याला जर तिथे अभ्यास करत असेल ऍज अ मेजर, ऍज अ लेफ्टनंट कर्नल, ऍज अ कर्नल इफ ही इज स्टडिंग, सो यू ऍज अ ऍस्पायरंट हॅज टू स्टडी. राईट. यू हॅव टू स्टडी. आय मीन देर इज नो डाऊट. असं ते आहे. त्यामुळे एक्सपिरियन्स अँड नॉलेज इज द की टू एव्हरीथिंग अँड एक्सपिरियन्स इट. आता तुमचं काही असा जाता आपण असा वेगळा अनुभव आलाय का त्यावेळी एसएसबीच्या इंटरव्ह्यूच्या वेळी? एसएसबीचा तर अरे आमचा प्रवासच वेगळा होता ऍक्च्युली. तुला म्हणजे सचिन, आय डोंट नो तुझ्याशी सचिन कधी बोललाय का नाही बोललाय, पण आम्ही ना इथे कर्नल चितळ्यांकडे आम्ही 2 जण ट्रेनिंग केलं आणि आम्ही माझ्या मित्राच्या घरी गेलो मुंबईला. आणि म्हणजे हा एक्सपिरियन्स आय डोंट नो हा एक्सपिरियन्स कसा आहे सांगायला पाहिजे का नाही, खरं तर त्याच्यामध्ये खूप लकूनच पण आहेत. पण आम्ही गेलो तिकडे आणि तिथून आम्हाला ना सकाळी निघून टॅक्सीनं पोचेपर्यंत आमच्या डोळ्यासमोर ट्रेन निघून गेली. आमचे सगळे मित्र त्या गाडीत बसून निघून गेले. मग आता काय, मग सच्याकडे मी बघितलं, सच्यानं माझ्याकडे बघितलं. आम्ही दोघांनी ठरवलं जायचं म्हणजे जायचं. त्याला हे नाही, पोचायचं म्हणजे पोचायचं. 27 तास होते माझ्याकडे. काय केलं आम्ही, कुर्ला स्टेशनला आम्ही होतो. कुर्ला स्टेशनवरनं आम्ही दादरला गेलो. ठीक आहे. दादरला आम्ही लोकलनं दादरला गेलो. दादरवरनं आम्ही लोकल पकडली कल्याणसाठी. कल्याणला पोहोचलो. आम्हाला आधी आम्ही टॅक्सीवाल्याला विचारलं, तो म्हणला इटारसी जायला 7-8 हजार रुपये लागतील वगैरे काहीतरी समथिंग. आमच्याकडे पैसे नाही. बरोबर. आम्ही कल्याणला गेलो लोकलनं. तर तिथे कल्याणला खूप मोठी लाईन होती, मोठीच्या मोठी लाईन होती. आणि त्या लाईन मध्ये पोलीसवाले ते सगळ्यांना म्हणजे ती ईस्ट कडे जाणारी जी आपल्याकडची बिहारी मजदूर वगैरे लोक असतात उत्तर प्रदेशातले वगैरे, ते लोक त्याच्यामध्ये होते. मग मी एका पोलिसाकडे गेलो आणि मी त्याला म्हणलं की असं असं आमचं आहे. मग सचिन त्याला म्हणला, मग तो बोलता बोलता सचिन त्याला म्हणला की अहो साहेब आम्ही साताऱ्यावरनं आलोय असं तसं. मग ते बोलल्याबरोबर त्यानं आम्हाला त्या लाईन मध्ये सगळ्यात पुढे केलं. पण म्हणला तुम्ही तिकडे आत जाऊ नका, इकडे संडासच्या म्हणजे त्याचा एरिया असतो त्या एरियात त्यानं आम्हाला बसवलं. त्या अटेंडंटला जो कोण होता त्याला सांगितलं. तिथून आम्ही खांडव्याला गेलो. खांडव्याला आम्हाला एका माणसानं सांगितलं की अरे ही गाडी ना इटारसीला जात नाही, ही गाडी खांडव्यावरून दुसरीकडे जाते. आय थिंक इट वॉज गोइंग टू सम अदर प्लेस. ते म्हणे तुला इटारसीला जाण्यासाठी ही गाडी मिळेल. मी आणि सचा आम्ही बॅगा घेऊन खाली उतरलो, रेल्वे ट्रॅकवरनं पळत गेलो. तिथे जाऊन दुसरी ट्रेन पकडली, त्याने इटारसीला पोहोचलो. इटारसी मध्ये रात्री म्हणजे थांबलो त्या स्टेशनवर. तिथेच खाल्लं पिल्लं जे काय होतं ते. इटारसीला आम्हाला अलाहाबादला जायची ट्रेन मिळाली. त्या ट्रेनमध्ये बसून आम्ही अलाहाबादला बरोबर 1 वाजता तिथनं बस सुटणार होती अलाहाबादच्या याला घेऊन जाण्यासाठी. आम्ही बरोबर 12:30 वाजता तिथे पोहोचलो.
पूर्ण काळे कमीन, सगळं तोंड बिंड घाण, कपडे सगळे घाण. म्हणजे मला ना हे सांगताना इतकं भारी वाटतं. पण त्यावेळेला माझ्याबरोबर माझा मित्र होता. बरोबर. म्हणजे माझा मित्र माझ्याबरोबर. बरोबर. सो आय हॅड अ बडी विथ मी. त्याची स्ट्रेंथच वेगळी होती. बरोबर. आणि त्यामुळं हा जो एक्सपिरियन्स आम्ही केला ना, म्हणजे हे मी तिथे एसएसबीत सांगितलं नाही, ऑब्व्हियसली विचारलं नाही म्हणून सांगितलं नाही. अदरवाईज त्यानं जर मला विचारलं असतं की तू कसा आला, मला हे सांगावं लागलं. बरोबर. सो प्रॉब्ली मजा जास्त आली असती. बट देन आम्ही तिथे पोचलो, सगळ्यांनी आम्हाला बघितलं आणि आम्ही असे आलो, पोचलो, एंटर झालो आणि देन वी वर ऑल प्रिपेअर्ड टू बी देअर. राईट. म्हणजे हा जो एक्सपिरियन्स आहे ना, म्हणून मी म्हणलं ना, एक्सपिरियन्स इज द की आणि नॉलेज इज द ड्रायव्हर. म्हणजे या दोन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर यू कॅन डू वर्ल्ड ऑफ डिफरन्स. असं एक्सपिरियन्स छोटे छोटे म्हणजे यातनं, आणि सगळे कॉलेजमधले एक्सपिरियन्सेस असतात. बरोबर. कॉलेजमधल्या केलेल्या छोटे छोटे लाईफ जगा प्रत्येक क्षण वेगळं आणि ना जगून ना त्याचं रजिस्टर करा रे. बरोबर. म्हणजे तर रजिस्टर करणं गरजेचं. कधी उपयोग होईल काय सांगता. एक्झॅक्टली. आता तू मला सांग, आपण अगदी साधी गोष्ट आहे की कॉलेजमध्ये इकडे तिकडे आपल्याला आपण जर्नल्स लिहितो, सबमिशन्स करतो. इट गिव्ज यू दॅट प्रेशर की उद्या म्हणजे उद्या टाइमलाईन फॉलो करायची आहे. बरोबर. म्हणून ते करायचं. बरोबर. इट्स अन एक्सपिरियन्स. फॉलो गिव्हन डायरेक्शन. राईट. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्यातनं, आणि त्याला तुम्ही यू हॅव टू लिव्ह. अरे माझ्या बरोबर मी तुला सांगतो, माझ्यापेक्षा अतिशय चांगली मुलं, म्हणजे दे वेर रिअली वे टू सुपिरियर दॅन मी. कोणी सैनिक स्कूलचं होतं, कोणी ऑलरेडी त्याची पर्सनॅलिटी माझ्यापेक्षा खूप जबरदस्त होती. अशी पोरं राहून गेली. मग नंतर दे डिड व्हेरी वेल इन देअर लाईफ. म्हणजे किंवा मला असं वाटतंय की लाईफ नॅरेट करता यायला पाहिजे. हा खरं, हा एक बरोबर म्हणतोस. पण ते लाईफ नॅरेट करण्यासाठी ना तुम्ही ते एक्सपिरियन्स करायला पाहिजे आणि त्या एक्सपिरियन्सचं तुम्हाला नॉलेज पाहिजे. बरोबर. की बाबा आज मी गोलगप्पामध्ये येऊन इथे बसलोय, आता मी तुझ्याकडे सगळं बघतोय ना, सो मला आय नीड टू लर्न फ्रॉम इट. आणि पुढचा जर पॉडकास्ट करायचा असेल किंवा काही करायचं असेल, आय शुड बी बेटर दॅन. राईट. म्हणजे माझं काहीतरी मी रजिस्टर केलेलं आहे. बरोबर. त्या एक्सपिरियन्स आणि नॉलेज इज द की. त्याच्यावर सगळा गेम आहे. बरोबर. आणि काय म्हणतात त्याला, या एक्सपिरियन्स हे तुमचं भांडवल आहे. एक्सपिरियन्स हे तुमचं भांडवल आहे आणि नॉलेज जे आहे ना ते तुमचा सपोर्ट आहे. बरोबर. हे भांडवल आणि या सपोर्टवर ना तुम्ही यू कॅन डू मिरॅकल्स. राईट. कॅन डू मिरॅकल्स. ऍक्च्युअली मिरॅकल्स. म्हणजे आता ह्याच्यावरून आपण हे करतोय की कन्क्लूड करायचं म्हटलं तर एकतर त्याची जर्नी जर बघितली तर जिद्द महत्वाची, हे एक महत्वाचं आहे. बरोबर. आणि एक्सपिरियन्स आणि नॉलेज ह्याच्यावरती त्यांना खूप भर. इतक्यांदा आपण पॉडकास्टमध्ये हे ऐकलेलं आहे की एक्सपिरियन्स आणि नॉलेज हे घेणं गरजेचं आहे. तुम्ही जगा. म्हणजे SSB साठी ही प्रिपरेशन म्हणजे ऍज अ ऑफिसर म्हणून जगणं आणि त्या पद्धतीनं ते कॅरी करणं, हेच त्याचं सक्सेस असेल असं आपण म्हणू शकतो. ऍब्सोल्युटली. आणि मी खरंच ना एकदा जाता पुन्हा एकदा मी रिपीट करू इच्छितो ही गोष्ट की एक्सपिरियन्स आणि नॉलेज हे तुमच्याकडे असेल ना तरच ते दिसेल. बरोबर. तरच ते दिसेल. राईट. आणि जे आहे ते दिसणार आहे. बरोबर. म्हणजे या 5 दिवसामध्ये तुम्ही लपवू काहीच शकत नाही. बरोबर. दुसरं ना तुमच्याकडनं 3च गोष्टी अपेक्षित आहेत बेसिकली, की तुम्हाला लीड करता आलं पाहिजे, तुम्हाला लीड होता आलं पाहिजे, कोणीतरी तुमच्यावर सबऑर्डिनेट होता आलं पाहिजे, आणि ज्या वेळेला लीडर नसेल किंवा तुम्ही कोणाचे लीडर नसाल त्यावेळेला डिसिप्लिननं काम करता आलं पाहिजे. म्हणजे हे माझं आय लव्ह दिस सेंटेन्सेस ऍक्च्युअली. आणि तिसरं म्हणजे जे माझे गुरुंनी मला म्हणजे आता त्यांनी ते आर्टिक्युलेट केलं खरं तर खूप छानपणे, ते म्हणजे लाज, भय आणि अहंकार. म्हणजे जोशी सर ज्या वेळेला मी त्यांना भेटतो ना, आणि ते ज्या वेळेला कुठल्याही नव्या मुलाला भेटतात त्यावेळेला ते नेहमी हे सांगतात की लाज, भय आणि अहंकार या 3 गोष्टी दिसताच असताच कामा नये. आणि जर ते असणार नाहीत तर ते दिसणार नाही. तर त्यामुळं हे करणं गरजेचं आहे. आणि मला खूप म्हणजे तू मला बोलवलंस, मी खूप मुलांची अशा गप्पा मारतो, पण या गोल गप्पा, एक तर तुझं नावच खूप क्लासिक आहे. अँड इफ देर इज अ गोल देन यू हॅव टू डू लॉट ऑफ गप्पा विथ युअर सेल्फ. राईट. तुम्हाला ना स्वतःशी गप्पा मारता आल्या. बरोबर. आणि स्वतःशी गप्पा या एक्सपिरियन्स पण नाही आहेत. राईट.
तर तुमचा जर गोल असेल तर गप्पा मारायला गप्पा मारायला सुरुवात करा स्वतःशी गप्पा आणि मारायला अनुभव अनुभव experience करायला चालू करा. करून घ्या. राईट. त्यामुळं खूप हे आणि एसएसबीचं लाईफ खूप म्हणजे एसएसबी इज अन एक्सपिरियन्स इन इट्स. कारण एसएसबी सिलेक्शन झाल्यानंतरचं जे लाईफ आहे ते खूपच भारी आहे तुझ्या. पण मी आणखीन एक म्हणेन की ते 5 दिवसाचं जे लाईफ आहे ना, अरे ते पण तो सुद्धा खूप सुंदर एक्सपिरियन्स. हा. तो 5 दिवसाचा एक्सपिरियन्स सुद्धा खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे. तिथे गेल्यामुळं जस्ट बिकॉज दे हॅड बीन देअर, म्हणजे माझे एवढे सक्सेसफुल मित्र आहेत ना जे तिथे जाऊन आलेत. म्हणजे तू जयदीप अलावतला सुद्धा जर तू ऐकलंस ना, हा, हा. तर त्या 5 दिवसाचं जे एक हे आहे, किंवा तो ललन टॉपचा जो होस्ट आहे तो सुद्धा जे त्या 5 दिवसाचं जे वर्णन करतात ना ती लोक, इट टेल्स यू की सिलेक्शन हो या न हो, पण तो एक वेगळा माणूस म्हणून तयार होतो ऍब्सोल्युटली. आणि बाहेर निघतो. आणि तुम्ही एकदा ते 5 दिवस जगलेले असाल ना, तर तुम्ही कुठलाही एक्सपिरियन्स तुम्ही घेऊ शकता आणि नंतर तुम्हाला कुठलाच इंटरव्ह्यू मोठा नाही बरं. ऍक्च्युअली स्पीकिंग. मग तुम्ही काही पण करू लिटरली असं हे आहे. या नोटवरती आपण थांबतोय. ऍक्च्युली खूप छान अशी माहिती दिली आणि आता वेगवेगळे किस्से आहेतच पुढे आणि ते आपण पॉडकास्ट करणारच आहे त्याचे. चालेल. ऍक्च्युली सुरुवात आहे मित्रांनो. आपण हेच केलं की एसएसबी मधून एक सिलेक्शन झालेला मुलगा आता रिटायरमेंट नंतर बऱ्याचशा गोष्टी आता ऍक्च्युली त्यांनी कंपनी वगैरे स्थापन केलेली आहे, सोसायटीसाठी पण बऱ्याचशा गोष्टी करतो. तर हे एक एक आपण उलगडत जाणार आहे. तर त्यामुळं स्टे ट्यून. गोलगप्पामध्ये फ्युचरमध्ये या गोष्टी येणारच आहेत. तर धन्यवाद. थँक्यू सो मच. अरे खूप छान मस्त एकदम.